हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत। आज मी तुम्हाला बेसन पासून शेव कसा बनवायचा आणि त्यापासून लाडू कसं करायचं ते मी सांगणार आहे, दाखवणार आहे। तर हे मी बेसन घेतलेले, हे विकतचं आहे माझ्याकडे बेसन, डीमार्ट मध्ये आणलेले। तर हे या वाटीने 3 वाट्या मी घेतलेले, म्हणजे पाव किलो आहे ती। ही साखर या वाटीने 2 वाटे आहे, म्हणजे पाव किलो आहे। आणि पीठ पण पाव किलो घेतले। तर पीठ मी चाळूनच घेतलेलं आहे। चाळून घेतलं की थोडासा हलकं चांगलं होते, त्यामुळे पीठ शक्यतो चाळूनच घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये मीठ एक चिमूटभरच अशी टाकायची मीठ, कारण का गोडाला बॅलन्स करण्यासाठी मीठ हे लागतंच। यामध्ये 1 चमचा गोड तेल कच्चंच असेल, गरम नाही करायचं, 1च चमचा पोह्याचा पाव किलोला घालायचा आहे। आता चोळून घ्यायचं थोडंसं, आणि थोडं थोडं पाणी लागेल तसं घालून मळून घ्यायचं पीठ। 1 वाटी पाणी घेतलेलं मी। जास्त घट नाही, जास्त पातळ नाही। जास्त पातळ पण करायचं नाही आणि घट पण करायचं नाही, कारण का त्या साच्यातनं असं गळलं पाहिजे, ते शेव असा पडला पाहिजे। हे थोडं पीठ चिकट असते। 1 वाटी मी पाणी घेतलेले। आता याला थोडासा तेलाचा हात पुसायचा आहे। हे पीठ थोडं चिकटच असते। यात असा गोळाच करून घ्यायचा आहे तेल लावून। आता थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि पीठ एकत्र करायचं। हे आता मी काढून घेणार आहे पीठ। हे आता बरोबर आहे, हे प्रमाण आहे, हे असंच पाहिजे। आणि हे थोडंसं पीठ चिकटच असतं, हे म्हणजे चिकटच होतं हे डाळीचं पीठ। त्यामुळे मी आता ह्यामध्ये काढून घेतलेलं हे पीठ। हे मी पीठ काढून घेतलेलं आहे। आता हे पाणी मला 1 वाटी मी घेतलेलं, पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे, एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे। आता ह्याला 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे। हा माझ्याकडे साचा आहे, हे शेवाचं बारीक वालं पात आहे, त्यामुळे बारीक शेव करतोय आणि चांगले लाडू होतात। आता त्यामध्ये थोडं थोडं पीठ ते मळण्याला घालून घ्यायचं आहे। मी तेल पण ठेवलंय गरम करायला। आता चमच्यानंच घालून टाकायचं त्यामध्ये पीठ। बसते तेवढं पीठ यामध्ये टाकायचं आहे चमच्यानं, चिकट आहे ते, बसते चिकटच। मला साच्या भरून घेतलेला आहे मी। आता अशा पद्धतीने शेव पाडून घ्यायचं। आता तेल गरम झाले का बघायचं। आता तेल गरम झालेलं आहे, आता शेव पाडून घ्यायचं आहे। तर पीठ हे थोडं चिकट असतं, त्यामुळे थोडं उशीर लावते। आता शेवाला कडक नाही करायचं जास्त। शेव भाजलेला आहे, आता काढून घ्यायचा आहे। शेव असा जास्त भाजायचा नाही, लालसर असा।
बारीक शेव बघा किती छान असं झालेलं आहे, त्यामुळे लाडू असं छान होतात याचे बारीक शेवाचं. आणि आता हा शेव गरम आहे तोपर्यंत आता चुरून घ्यायचा. आता शेव चुरून घ्यायचा लगेच. गार झाल्यावर चुरत नाही ज्यादा, त्यामुळे असं चुरून घ्यायचं गरम गरमच. मला अजून एक शेव घालून दाखवणार आहे. परतून घ्यायचं एकदा. जास्त कडक पण करायचं नाही. काढून घ्यायचं. आता गॅस कमी करायचा. अशा प्रकारे मी सर्व शेव करून घेणार आहे. लगेचच असा चुरून घ्यायचा शेव, म्हणजे गार झाला की शेव असा बारीक होत नाही. मी असा सर्व शेव आता चुरून घेणार आहे. आता शेव काढून झालेला आहे, चुरून पण झालेला आहे. आता पाक करायला घ्यायचा आहे. ही पाव किलो साखर आहे. आता ह्यामध्ये साखर बुडर इतपतच पाणी टाकायचं आहे. आता ह्याला सारखं असं ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला असं 2 तारी पाक करायचा नाही आहे आणि 1 तारी पण करायचा नाही. थोडासा पुढे, म्हणजे गुळी बनवायची नाही आपल्याला. आता ह्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे तर जायफळ पण टाकायचं, कारण जायफळचा वास पण छान येतो. साखर वितळलेली आहे. पाक थोडा आता चेक करून बघायचा आहे. आता उकळी आलेली आहे. आता आपल्याला हा शेवटचा थेंब आता बघायचा आहे. इथेही आता पाक आलेलाच आहे, कारण का आपल्याला ज्यादा घट पण पाक असा नाही करायचा. यात अशी तार जर आली की पाक आला आहे समजायचं. हा पाक आता आलेलाच आहे. आता गॅस बंद करायचा. आता गॅस बंद केलेला आहे. आता त्यामध्ये हा शेव टाकायचा आहे सगळं. आता जायफळ आणि वेलची पूड आहे. आता ह्यामध्ये मी कलरसाठी मला हळद पण टाकणार आहे 1 चमचा, कारण मी पिठामध्ये काय टाकलेलं नाही आहे. गावरान हळदच आहे. मी टाकले 1 चमचा. आता मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता पाक माझा झालेला आहे. त्यामध्ये आता शेव टाकायचा आहे. तुम्हाला आता मी ट्रिक सांगणार आहे की पाक करून झाला, जर ज्यादा पाक झालेला असेल, आपल्याला वाटतंय असा अंदाज नाही, तर त्यातला पाक थोडासा बाजूला काढून ठेवायचा वाटीत. आणि मग थोड्या वेळाने आपण चेक करायचं. आणि मग तो नंतर लागला तर पाक घालायचा, नाहीतर तसाच ठेवून द्यायचा. आता ह्याला झाकण लावून एक 10-15 मिनिटासाठी ठेवायचं. आणि मध्ये मध्ये थोडं बघायचं पण आहे उघडून. आता 10 मिनिटासाठी याला ठेवायचं आहे झाकण लावून. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता पाक पूर्ण शोषून घेतलेला आहे. त्यामध्ये मगज बी आहे, ते पण टाकणार आहे मी. आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आता लाडू बांधायला घ्यायचा, तर पाण्याचा हात थोडासा लावायचा, असा पाणी लावायचं हाताला थोडं, म्हणजे चिकटत नाही. आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचा असा गोळा बांधायचा आहे, लाडू मळून घ्यायचा. छान असा गोल गरगरीत रसरशीत असा लाडू बांधून तयार आहे. शेवचा लाडू खाण्यासाठी तरी अप्रतिम आहे. मला पाहिजे त्या आकारात लहान मोठा पण तुम्ही करू शकता. मी थोडं जरा छोटंच बांधणार आहे. किती छान झालेलं आहे बघा, रसरशीत असा शेवचा लाडू. मी आता असंच सर्व करून घेणार आहे. गोल गरगरीत लाडू खाण्यासाठी तयार आहेत. बघा किती छान असं झालेले आहेत लाडू. अप्रतिम चव तरी एवढी छान आणि मऊ, एकदम मऊसूत असं. आता पाव किलोचं केलेलं आहे. आता पाव किलोचं लाडू केलेले आहे, पण 21 लाडू झालेले आहेत. म्हणजे थोडं छोटं केलेलं आहे. छान असं कसं झाले बघा, खाण्यासाठी तयार. एक तुम्हाला मी तोडून पण दाखवणार आहे. मऊ लुसलुशीत असा लाडू, रसरशीत असा. खाण्यासाठी तयार आहे रसरशीत असा लाडू. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.